यार हम जामू वीडियो भी नहीं करते तू करते तिकून देख से हमने देख देते नाचते थे तिच्या राखून केले जाम आवडे नाचते तिच्या ओठून सुद्धा नाचलो नाही तर करून उरून आहे ना ए साड़ी मुंडका पर मेक लक्षित तर कुठून बाहेर असं नाही कसं वार देखाए तीतर वार देखाए सुनी वार देखाए नाच मी हसू नाच नाच हो नाच मी नाच मुंडका पर में एक साड़ी हाउ कह दे हो नाचू माणसे काय लागतला ने रे नाच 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 जी नाच ऊंचा हात करी नाचे ऊंचा हात करी नाच अते गाणं जोड देसू सेंबडी करीन गाणं जोड देसे किटायली व किटायली करी राम लागाडला तुम्ही उभो हे पल पोपो फुल लगा दे उभो हे असो नाच असद में केती वार देखाय से जिया नाच नाच बसे मारे चालले असो बा फोटो घडे असो बा मोबाईल घडे भंगलाली से ना एक वारले छे खैरा तमे ना बेंकु मस्ता वार भांग दे अच्छा मोबाइल नाच जई नाच नाच वार नाच उबो रही नाच वारते नाचू मोबाइल में ते आखा मानसे देख से गांडा गाना वाजा हां गाना वाजाड़ते मैं वीडियो करी गाणं वाजवते तिथून